नमस्कार लाइव ट्रेनच्या फेसबुकमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आहोत शहरातील भिलपुरा चौकात. या ठिकाणी सहाय्यक पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी रिक्षा चालक याला कारवाई करण्यासाठी पकडलेलं आहे. या ठिकाणी त्याच्याकडून कारण काय, या शहरात फिरण्याचं कारण काय, नेमकं ते जर विचारपूस चौकशी जाऊ सुरू आहे. या ठिकाणी प्रत्येक वाहनाची कसून चौकशी केली जात आहे. विनाकारण फिरणाऱ्या वाहनधारकांना दंडात्मक कारवाई करण्यात आली. चारचाकी वाहने, दुचाकी वाहने, रिक्षा चालक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस अधीक्षक कुमार चिंता हे प्रत्येक वाहनाची कसून चौकशी करत आहे. भिलपुरा चौकातल्या प्रत्येक भागामध्ये इथं हा ममुराबाद रोड आहे. या रोडवरून येणाऱ्या वाहनांची देखील चौकशी केली जात आहे. इकडं हा कांचननगरचा रोड, या ठिकाणी देखील येणाऱ्या वाहनांची चौकशी केली जात आहे. इकडे हा भिलपुरा भाग, येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची चौकशी या ठिकाणी केली जात आहे. कोरोनाची चेन तोडने के लिए आज रस्ते पे उतरे आप, कार्रवाई की जा रही है, क्या कहना चाहिए? अभी आपको गवर्नमेंट का शासन का रूल मालूम है सभी लोगों को. हाँ, ये मतलब मई 30 तक लॉकडाउन चालू है, फिर भी बहुत लोग घूम रहे हैं, उनके ऊपर हम कायदे से कार्रवाई कर रहे हैं. सेक्शन 188 IPC का गुना दाखिल कर लेना, जो भी ऑटो रिक्शा का पार्टिस नहीं किया उनको भी फाइन चालान निकाल देना, और जो भी बिना मास्टर बिना कारण कर रहे हैं उनका भी चालान निकाल देना. ये पूरा कार्रवाई चालू है सर. इन पर मामला दर्ज करके उन पर कार्रवाई की जाने वाली है? इन पर मामला दर्ज करके उनको डायरेक्ट अरेस्ट किया जाने वाला है? हाँ, उनको तो पुलिस ही लेकर अरेस्ट कर लेते हैं. सेक्शन 188 का नोटिस देकर छोड़ देते हैं, गुना दाखिल कर लेते हैं.